अखिल भारतीय कोंकणी परिषदेचे 24वे कोंकणी साहित्य संमेलनाचे उक्तावण शेनवारा काणकोणा जाले। या संमेलनात गोय तशेंच गोंया भायल्या साहित्य मोग्यांनी वांटो घेतिल्लो। आरडीएक्सको ब्युरो रिपोर्ट। असं बोललं जायचं की इंग्रजीचं खूप मोठं आक्रमण आहे। इंग्रजीच्या आक्रमणाखाली मराठी मरेल काय, कन्नड मरेल काय, कोकणी मरेल काय, परंतु तुमचा हा उत्साह, तुमची ऊर्जा आणि तुमची ताकद पाहून मला वाटत नाही की जगातली कुठली पाश्चात्य भाषा भारतीय भाषेला संपवायला येऊ शकेल। आणि मुळात मी ज्यावेळेला कोकणी भाषेचा थोडक्यात माझ्या मित्रांकडून परामर्श घेतला त्यावेळेला मला आनंद वाटतो की कोकणी भाषा ही परकीयांबरोबर स्वकीयांशी लढत पुढे आलेली आहे आणि त्यामुळे तिच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आहे। आता या ठिकाणी तुमच्या संमेलनाच्या निमित्ताने येताना मला खूप आनंद वाटत होता, कारण गोवा आणि गोव्याची लाल माती पाहिल्यानंतर पटकन माझ्या लक्षात आलं की जगामध्ये राजकीय दृष्ट्या अस्थिर आणि सांस्कृतिक दृष्ट्या कमालीचा अस्थिर असा प्रांत दुसरा कुठला नाही। मी भारतीय सर्कशीचा अभ्यास करत होतो आणि भारतीय सर्कशीचा अभ्यास करताना सर्किस मध्ये जे म्युझिक असायचं तो एक सर्किसचा मालक काय म्हणतो की टायगर पाहिजे असेल तर बंगाली टायगर आणा किंवा साऊथ टायगर आणा किंवा काही आणा। तिरस्ती कुशलता असची गरजेचे। भास साहित्यात मेकळी नाही। भास उरली जाल्यार ती बळवंत जाली जाल्यार मात्र साहित्य जिवान उरूंक साध्य आसा। आमकां सर्वांक आमची भास पयली, उपरांत साहित्य। साहित्य विशीं उलोवपाच्या पयलें आमकां आमची भास कित्याक गरजेची म्हणून विचारया। भारतांत 22 लाख लोक कोंकणी तांची मायभास म्हणून मानून घेतात। 2001 वर्साची काणेशमारी लेखाक धरली जाल्यार 2011 वर्साचे काणेशमारीत कोंकणी मायभास म्हणचेचो संख्या 2 लाख देवला, म्हळ्यार 10 वर्सांनी -9.3% देवला। ही नीज जावन आमकां भिरांत हाडूंची गजाल। तरतऱ्यांची खबर कोण म्हणूंक पुरो हातूंत विदेशांत आसच्या कोंकणी मनशांक लेखाक धरूंक ना, पूण विदेशांनी वचून राविल्ल्या मनशां पैकी 100 लोक कोंकणी विसरून आसा।